Zati Group of Education, Sambhaji Nagar, myself, Sandeep Bhalekar, Chemistry Faculty. So, today we are discussing the new point, some important addition polymers. Last time we have the details, discussed the initiators and the mechanism of polymerization of polyethylene. So, initiators means what? The molecule which is decomposed to give free radicals called as the initiators. For example, upon benzoyl peroxide study kela, and in the preparation of polymerization of polyethylene, mechanism number of steps bagitle. First, formation of free radical. Second, chain initiation step to give larger free radical. Next, chain propagation step to give bigger free radical. And last, the chain terminating step, combination of two free radicals, the two free radicals get coupled to give new polymers. आता आपण स्टडी करणार आहोत अशीच काही सम इम्पॉर्टंट ऍडिशन पॉलिमर्स. याच्यामध्ये फर्स्ट आहे पॉलीइथीन. पॉलीइथीन बघा, इन केस ऑफ प्रिपरेशन ऑफ पॉलीइथीन वी हॅव यूज मोनोमर इथीन CH2 डबल बॉन्ड CH2 एन टाइम्स. This is a monomer ethene on polymerization process. Bond break homolytically. Hard radical या साइड का वर्णन करना, hard radical या साइड का वर्णन करना, to gives polymer known as a poly. बघा, तुम्ही इथिन ऍज अ मोनोमर घेतला, नंबर ऑफ टाइम्स मोनोमर आपण इथिन घेतला, पॉलिमरायझेशन प्रोसेस ऍक्ट केली आणि आपल्याला पॉलीइथीन मिळाला. या ठिकाणी तुम्ही एन प्लस का लायसिन मिसळलं असलं पाहिजे. सिमिलर या ठिकाणी तुम्ही मोनोमरला एन ने मल्टिप्लाय केलं, करायला मिसळायला नसलं पाहिजे. नंबर ऑफ ऍप्लिकेशन साइड प्लास्टिक मटेरियल्स तयार करण्यासाठी आपण पॉलीइथीन यूज करतो. पाइप्स तयार करण्यासाठी आपण याचा यूज करतो. नेक्स्ट पीव्हीसी कॉल्ड ऍज अ पॉलीविनाइल क्लोराईड. बघा, CH2 डबल बॉन्ड CHCl, दिस इज कॉल्ड ऍज अ विनाइल क्लोराईड on polymerization n ने मल्टीप्लाई करा to gives CH2 single bond CHCl n time. This is called as a PVC polyvinyl chloride. actually the number of applications are in plastic मध्ये आपण याचा यूज करतो. PVC पाईप्स आपण बघितलेले आहे. अशा प्रकारे आपण याची रेग्युलर डे टू डे लाईफ मध्ये यूज करतोय. ओके, बघा ऍडिशन पॉलिमर्स आपण याला काय म्हणतो, तर अकॉर्डिंग टू डेफिनेशन ऑफ ऍडिशन पॉलिमर, द कॉम्बिनेशन ऑफ ओनली वन टाइप ऑफ मोनोमर टू गिव्स ओनली वन प्रोडक्ट विदाउट लॉस बाय प्रोडक्ट. आपण ऍडिशन काय म्हणतो, जर तुम्ही एकच मोनोमर नंबर ऑफ टाइम्स ऍड केला, रिपीट रिपीट ऍड केला अँड ओनली वन टाइप ऑफ प्रोडक्ट फॉर्म केला विदाउट लॉस बाय प्रोडक्ट, कुठलाही बाय प्रोडक्ट लॉस न करता, तर त्यांना आपण ऍडिशन पॉलिमर्स कन्सिडर करतो. याच्यामध्ये फर्स्ट आपण इथिन पासून पॉलीइथिन तयार केला, सेकंड विनाइल क्लोराईड पासून आपण पॉलीविनाइल तयार केला, पॉलीविनाइल क्लोराईड, थर्ड ओरलॉन त्याला आपण पॅड कन्सिडर करतो, सेकंड पॉली अक्राइल नायट्राइड. बघा, CH2 डबल बॉन्ड CHCl, दिस इज कॉल्ड ऍज अ विनाइल सायनाइड, विनाइल सायनाइड और अक्राइलोनाइट्राइल पॉलिमराइजेशन
who gives polyacrylonitrile, it is also known as a PAN. CH2 double bond CHCl, it is also known as a vinyl cyanide or acrylonitrile. On polymerization process, upon break zara, left hand side is doing similar right hand side, n times called as a polyacrylonitrile. Actually, the number of uses are hit upon artificially blanket stack capacity as a most important use. Kurto. Preparation of additive polymers, polymer, plastics materials वगैरह अपन use करना शुरू करते हो. Similar PVC, PVC pipes वगैरह use करना शुरू करते हो. और long pad, artificial blankets अपन use करना शुरू वहाँ पर तो. Next example बोल रहा हूँ. 4 Teflon CF2 double bond CF2. This is called as a tetra fluoro ethylene. Tetra fluoro ethylene. N times here on polymerization process. To give CF2 single bond CF2 n times, this is known as a Teflon or polytetrafluoroethylene. In this structure, total 4 fluorine called as a tetrafluoro and carbon double bond carbon called as a ethene. Hence, the name of this compound is tetrafluoroethylene on polymerization to gives Teflon. Actually, the number of uses are hit upon oil seals of gaskets. And you can actually use Kurtoy. Polythene, PVC, PAN, and Teflon are 4 examples. Only one type of monomer upon use villain to gives only one type of product without loss any byproduct. अजून आपण एक एक्स्ट्रा एक्झाम्पल घेऊ म्हणजे तुम्हाला सीईटी मध्ये विचारू शकतात तसं मोनोमर बघा पॉली स्टायरीन म्हणजे जो मोनोमर ऑफ पॉली स्टायरीन स्ट्रक्चर बघा बेंझीन सीएच डबल बॉन्ड सीएच2 This is called as a styrene. Polymerization n times bond breaks to gives polystyrene. This is called as a polystyrene. अशा प्रकारे आपण most important five examples study केले आहेत additive polymers. First polythene CH2 double bond CH2 ethene as a monomer polymerization process n multiply करणे विसरू नका to gives CH2 single bond CH2 n times called as a polythene. Second PVC pipes CH2 double bond CHCl, this is called as a vinyl chloride polymerization process n times is upon to gives CH2 single bond CHCl called as a polyvinyl chloride. Next Orlon or PAN CH2 double bond CHCl, this is called as a vinyl cyanide polymerization process to gives CH2 single bond CHCl, this is called as a PAN or
ओल और पैरामिन सॉल्ट द पॉलीअक्राइड नाइट्राइड. नेक्स्ट टेफ्लॉन CF2 डबल बॉन्ड CF2 टेट्रा फ्लोरो इथाइलीन पॉलीमराइजेशन प्रोसेस अपॉन ब्रेक होना टू गिव्स CF2 सिंगल बॉन्ड CF2 नोन एज अ टेफ्लॉन. एंड लास्ट पॉलीस्टाइरीन स्टाइरीन और पॉलीमराइजेशन प्रोसेस टू गिव्स पॉलीस्टाइरीन. ओके बघा नेक्स्ट पॉइंट आपण बघू सम इम्पॉर्टंट ऍडिशन पॉलिमर्स मध्ये आपण काही एक्झाम्पल्स बघितली पॉलिथीन पीव्हीसी टेफ्लॉन ओरलॉन अँड स्टायरीन. पुन्हा आपण पॉलिथीन स्टडी करणार आहोत. बघा पॉलिथीन इन केस ऑफ पॉलिथीन आपण दोन टाइप स्टडी करणार आहोत. फर्स्ट लो डेंसिटी पॉलीथीन एंड सेकेंड हाई डेंसिटी पॉलीथीन. बघा आपण टू टाइप्स पॉलिमर्स बघणार आहोत इन केस ऑफ पॉलीथीन. वन लो डेंसिटी पॉलीथीन एंड सेकेंड हाई डेंसिटी पॉलीथीन. फर्स्ट आपण डिफरन्स बघू दोघांचा. लो डेंसिटी पॉलीथीन एंड हाई डेंसिटी पॉलीइथीन. बघा फर्स्ट टेम्परेचर ऑफ लो डेंसिटी पॉलीइथीन 200 डिग्री सेल्सियस टू 300 डिग्री सेल्सियस एंड टेम्परेचर ऑफ हाई डेंसिटी पॉलीइथीन इज 100 डिग्री सेल्सियस. बघा फर्स्ट डिफरन्स टेम्परेचर ऑफ लो डेन्सिटी पॉलीइथीन इज 200 डिग्री सेल्सियस टू 300 डिग्री सेल्सियस एंड टेम्परेचर ऑफ हाई डेन्सिटी पॉलीइथीन इज 100 डिग्री सेल्सियस. सेकंड प्रेशर बघू आपण. प्रेशर ऑफ लो डेन्सिटी पॉलीइथीन इज 1000 टू 2000 atmospheric pressure and pressure of high density polyethylene is 6 to 7 atmospheric pressure. Third point, catalyst. In case of low density polyethylene, oxygen ka catalyst apan add karna and in case of high density polyethylene Ziegler Natta catalyst upon use karna. This is the most important catalyst for CET JE as well as NEET. या तिन्ही एग्जाम मध्ये हा कॅटलिस्ट खूप इम्पॉर्टंट आहे. बघा जसे की लो डेन्सिटी पॉलीइथीन मध्ये आपण ऑक्सिजन ऍड करतो, सिमिलर हाय डेन्सिटी पॉलीइथीन मध्ये आपण झिग्लर नाटा कॅटलिस्ट ऍड करतो. काय आहे हा कॅटलिस्ट? तर टिटॅनियम टेट्राक्लोराइड प्लस ट्राय इथाइल अल्युमिनियम. दिस इज नोन एज अ Ziegler Natta catalyst. Titanium tetrachloride plus triethyl C2H5 ethyl group triethyl aluminium known as a Ziegler Natta catalyst. As a reaction bagha, low density polyethylene ethene polymerization इथिनेज मोनोमर एट टेम्परेचर 200 टू 300 डिग्री सेल्सियस प्रेशर 1000 टू 2000 एटमॉस्फेरिक प्रेशर एंड ऑक्सीजन एज अ इंप्युरिटी एडेड टू गिव्स लो डेंसिटी पॉलीइथीन CH2 single bond CH2 and times called as a
पॉलीमराइजेशन एट टेम्परेचर 200 टू 300 डिग्री सेल्सियस प्रेशर 1000 टू 200 एटमॉस्फेरिक प्रेशर इन द प्रेजेंस ऑफ ऑक्सीजन एज अ कैटलिस्ट प्रोड्यूस पॉलीईथीन. अगर लो डेंसिटी पॉलीईथीन की प्रॉपर्टीज क्या आहे तो लो डेंसिटी याच्यावर आपण याचे प्रॉपर्टीज सांगतो की लो मेल्टिंग पॉइंट लो बॉइलिंग पॉइंट लो डेंसिटी एज वेल एज बैड कंडक्टर ऑफ हीट एंड इलेक्ट्रिसिटी. म्हणजे याच्या प्रॉपर्टी मध्ये बघा आपण लो मेल्टिंग पॉइंट लो बॉइलिंग पॉइंट लो डेंसिटी एंड बॅड कंडक्टर ऑफ हीट एंड इलेक्ट्रिसिटी याचे प्रॉपर्टी झाला. एंड ऍप्लिकेशन्स मध्ये बघायला गेलो तर मॅक्सिमम कोटिंग मटेरियल म्हणून आपण यूज करतो, प्लास्टिक मध्ये यूज करतो, कॅरेटर्स मध्ये यूज करतो, त्याचबरोबर केबल्स वायर्स म्हणून देखील आपण याचे ऍप्लिकेशन्स बघतो. बघा लो डेंसिटी पॉलीईथीन मध्ये आपण टेम्परेचर सांगितलं 200 डिग्री सेल्सियस टू 300 डिग्री सेल्सियस प्रेशर 1000 टू 2000 एटमॉस्फेरिक प्रेशर एंड ऑक्सिजन एज अ इम्प्युरिटी रिएक्शन इथीन ऑन पॉलीमराइजेशन टू गिव्स पॉलीईथीन प्रॉपर्टीज लो मेल्टिंग पॉइंट लो बॉइलिंग पॉइंट लो डेंसिटी एंड बैड कंडक्टर ऑफ हीट एज वेल एज इलेक्ट्रिसिटी ऍप्लिकेशन्स use packing material carry bags as forward coating material cable wires kun apnana use karto. Second high density polyethylene baka reaction same is reaction hai CH2 double bond CH2 n times ethene polymerization by using temperature 100 डिग्री सेल्सियस प्रेशर 6 टू 7 एटमॉस्फेरिक प्रेशर एंड जिगलर नाटा कैटलिस्ट टिटेनियम टेट्रा क्लोराइड प्लस ट्राइथिल एल्युमिनियम टू गिव्स हाई डेंसिटी पॉलीईथीन टू गिव्स हाई डेंसिटी पॉलीईथीन. आता हाई डेंसिटी पॉलीईथीन बघा हाई डेंसिटी म्हणजे काय ठिकाणी याचा मास त्याचबरोबर मेल्टिंग पॉइंट बॉइलिंग पॉइंट हाय राहतात. हाय डेंसिटी पॉलीईथीन हे हार्ड राहतात टफ राहतात हाय टेन्साइल स्ट्रेंथ इजीली ब्रेक होत नाहीये त्यामुळे जे मेल्टिंग पॉइंट बॉइलिंग पॉइंट सुद्धा हार्ड राहतात. ऍप्लिकेशन्स बघायला गेलं तर हाय डेंसिटी पॉलीईथीन ही मॅक्सिमम बॅलन्स तयार करण्यासाठी स्ट्रॉंग बॉटल्स तयार करण्यासाठी बकेट्स तयार करण्यासाठी आपण यूज करतो. बघा हाय डेंसिटी पॉलीईथीन आणि लो डेन्सिटी पॉलीईथीन मध्ये पुन्हा एकदा मी डिफरन्स एक्सप्लेन करतोय. टेम्परेचर 200 डिग्री सेल्सियस टू 300 डिग्री सेल्सियस हाय डेन्सिटी 100 डिग्री सेल्सियस प्रेशर 1000 टू 2000 एटमॉस्फेरिक प्रेशर हाय डेन्सिटी 6 टू 7 एटमॉस्फेरिक प्रेशर कॅटलिस्ट ऑक्सिजन कॅटलिस्ट झिगलर नाटा कॅटलिस्ट इज द मोस्ट इम्पॉर्टंट कॅटलिस्ट इन केस ऑफ हाय डेन्सिटी लो डेन्सिटी पॉलीईथीन एंड हाय डेन्सिटी पॉलीईथीन. लो डेन्सिटी पॉलीईथीन प्रॉपर्टीज लो बॉइलिंग पॉइंट लो मेल्टिंग पॉइंट बैड कंडक्टर ऑफ हीट एज वेल एज इलेक्ट्रिसिटी एप्लीकेशन पैकिंग मटेरियल कैरी बैग्स वायर्स केबल्स एटसेट्रा एंड हाई डेंसिटी पॉलीईथीन हार्ड टफ ब्राइट एज वेल एज हाई टेंसाइल स्ट्रेंथ हाई मेल्टिंग पॉइंट हाई बॉइलिंग पॉइंट एंड एप्लीकेशन प्रिपरेशन ऑफ बकेट्स बैलेस कुकर हैंडल्स एटसेट्रा. आता आपण नेक्स्ट रबर स्टडी करू नॅचरल रबर. बघा नॅचरल रबर हे मॅक्सिमम रबर ट्रीज पासून मिळतात लॅटेक्स पासून मिळतात. सो फर्स्ट नॅचरल रबरचे मोस्ट इम्पॉर्टंट सोर्स आहे रबर ट्रीज. नॅचरल रबर मध्ये मोनोमर आपण यूज करतो आयसोप्रीन. दी आयपीसी नेम ऑफ आयसोप्रीन इज 2 मिथाइल 1.3 ब्यूटाडाइन. बघा नॅचरल ट्रीज मध्ये आपण आयसोप्रीन वापरतो मोनोमर म्हणून त्याचा आयपीसी नेम आहे 2 मिथाइल 1.3 ब्यूटाडाइन. आता आपण रिएक्शन्स बघू. बघा आयसोप्रीन CH2 डबल बॉन्ड सी CH2 CH डबल बॉन्ड CH2 दिस इज कॉल्ड एज आयसोप्रीन ऑन 1 2 3
four. What is a two? Midari. 1, 2, 3, 4. Butan. 1 and 3 question double word. What is a two? Midari. Butan. Dye. On polymerization. To gives polymer neoprene. This is called as a natural rubber. In case of natural rubber, further classified into main two rubbers. One is cis and second is trans. बघा natural rubber मध्ये पुन्हा classification आपण दोन rubber मध्ये करतो. एक cis and second trans rubber. बघा cis rubber मध्ये आपण सांगतो. First 1,4 polyisoprene. Cis 1,4 polyisoprene. बघा त्याचं structure. CH3C double bond C H CH2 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 C double bond CH3 C CH2 H. मतलब C सर ट्रांस बॉन्ड नंबर क्या है? Well, two identical atoms or group of atoms lie on present on same side of the double bonded carbon. हम ये लेवल पर स्टडी के लिए है जो double bond चाहे एक आस साइड ला identical atoms or group of atoms are present still. This is called as a C isomer. बगा C double bond C अपन हाँ neoprene निकालने के लिए बगा C double bond C हा CH3 या ठिकाणी प्रेझेंट केलेला आहे. CH2 या ठिकाणी ठेवलेला आहे. C H and CH2 हा सिमिलर हाच नंबर आपण पुन्हा या ठिकाणी घेतला. CH2 CH2 जॉइनिंग द कॉलम. C डबल बॉन्ड C CH2 H and CH3. आता या स्ट्रक्चर मध्ये हे दोन आयडेंटिकल ग्रुप एकाच साईडला आहेत. सिमिलर हे दोन आयडेंटिकल ग्रुप एकाच साइडला आहे. हेन्स इट इज आल्सो नोन एज अ सी इसोमर्स. अदरवर प्रॉपर्टीज इट इज वीक वैन डर वाल फोर्स ऑफ इंटरेक्शन. म्हणजे मतलब वैन डर वाल फोर्स ऑफ अट्रैक्शन हे वीक राहणार आहे. त्याचबरोबर सीस 1,4 पॉलीइसोप्रीन इलास्टिक प्रॉपर्टीज शो करतो. बघा इन केस ऑफ प्रिपरेशन ऑफ पॉलीइसोप्रीन्स और preparation of neoprene. First of all, cis 1,4 polyisoprene बघितला. याच्यामध्ये वेंडरवाल फोर्स ऑफ अट्रैक्शन वीक राहील आणि सेकंड इलास्टिसिटी प्रॉपर्टी आहे म्हणा. नेक्स्ट आपण ट्रान्स 1,4 पॉलिइसोप्रीन बघू. इट इज आल्सो नोन एज अ गुट्टा पेरचा. याच्यामध्ये ट्रान्स मीन्स व्हाट? व्हेन टू आयडेंटिकल एटम्स ऑर ग्रुप ऑफ एटम्स प्रेझेंट ऑन अपोजिट साइड्स ऑफ द डबल बॉन्डेड कार्बन नोन एज अ ट्रान्स. बघा सिस मध्ये काय सांगितलं? व्हेन टू आयडेंटिकल एटम्स ऑर ग्रुप ऑफ एटम्स प्रेझेंट ऑन सेम साइड ऑफ द डबल बॉन्डेड कार्बन्स कॉल्ड एज अ सिस. मग आपण ट्रान्स मध्ये काय म्हणणार? व्हेन टू आयडेंटिकल एटम्स ऑर ग्रुप ऑफ एटम्स प्रेझेंट ऑन अपोजिट साइड्स ऑफ द डबल बॉन्डेड कार्बन कॉल्ड एज अ ट्रान्स. अथवा हे सिस्टम आपण ट्रान्स मध्ये कसं प्रेझेंट केलं? तर CH2 C डबल बॉन्ड C CH3 H then CH2 CH2 C double bond C H CH3 CH2. आता या ठिकाणी बघा हा CH2 ग्रुप आणि हा CH2 ग्रुप डबल बॉन्डच्या अपोजिट साइडला आहे. सिमिलर या ठिकाणी हा CH2 ग्रुप आणि हा CH2 ग्रुप डबल बॉन्डच्या अपोजिट साइडला असल्यामुळे आपण त्यांना ट्रान्स कन्सिडर करतो. दिस इज अ झिगझॅग लाइक स्ट्रक्चर क्रिस्टलाइन एज वेल एज नॉन इलास्टिक प्रॉपर्टीज. बघा ट्रान्स हा झिगझॅग लाइक स्ट्रक्चर दाखवणार. त्याचबरोबर क्रिस्टलाइन सॉलिड आहे अँड नॉन इलास्टिक प्रॉपर्टीज शो करतो. नंतर मग आपण नॅचरल रबर मध्ये दोन स्टेप स्टडी करत होतो. त्याच्यामध्ये सीस 1,4 पॉलीआयसोप्रीन अँड सेकंड ट्रान्स 1,4 पॉलीआयसोप्रीन. बघा स्ट्रक्चर नंतर आपण आता थोडासा डिफरन्स स्टडी करू जेणेकरून आपल्याला नॅचरल रबर डिटेल्स लक्षात ठेवता येईल स्टडी करत आहे. बघा इन केस ऑफ नॅचरल रबर आपण टू टाइप्स चे नॅचरल रबर्स बघतो. बघा ते सीस 1,4 पॉलीआयसोप्रीन अँड सेकंड ट्रान्स 1,4 पॉलीआयसोप्रीन. इट इज आल्सो नोन एज अ गुट्टा पेरचा. In case of cis 1,4 polyisoprene and trans 1,4 polyisoprene, बघा स्ट्रक्चर मध्ये आपण प्रॉप असे केलं होतं. याच्यामध्ये आपण आयसोप्रीन स्ट्रक्चर ड्रॉ करतो आणि याच्यामध्ये आपण त्याचा पॉलिमरायझेशन करून सीस अँड ट्रान्स दोन नॅचरल रबर मध्ये पॉलिमर्स बघतो. बघा
CH2 हा कंटेंट या साईडला झिगझॅग लाईन मध्ये वाढत जाणार CH2 CH2 C डबल बॉन्ड C CH2 CH3 एंड H. When two identical atoms or group of atoms lie on same side of the double bonded carbon, जर दोन आयडेंटिकल ऍटम्स ऑर ग्रुप ऑफ ऍटम्स डबल बॉन्डच्या एकाच साईडला असतील तर त्याला आपण सिस म्हणतो, डबल बॉन्डच्या अपोजिट साईडला असतील तर त्याला आपण ट्रान्स म्हणतो. याच्यामध्ये बघा हे दोन CH2 ग्रुप, हा CH2 ग्रुप आणि या ठिकाणी हा CH2 ग्रुप डबल बॉन्डच्या एकाच साईडला येतात. सिमिलर या स्ट्रक्चर मध्ये हा CH2 ग्रुप आणि हा CH2 ग्रुप डबल बॉन्डच्या एका साईडला असल्यामुळे आपण त्यांना सिस म्हणतो. आता थोडक्यात आपण याच्या प्रॉपर्टीज बघू. इन केस ऑफ सिस 1,4 पॉलीआयसोप्रीन वीक वेंडरवाल फोर्स ऑफ इंटरॅक्शन, म्हणजे फोर्स ऑफ इंटरॅक्शन हे वीक राहतं. सेकंड, हे सॉफ्ट रबर मध्ये येतात. थर्ड, इट कॅन बी स्ट्रेच लाइक स्प्रिंग, स्प्रिंग सारखे ताणले जातात इथे. एंड इट एक्झिबिट्स इलास्टिक प्रॉपर्टी, ते इलास्टिसिटी प्रॉपर्टीज शो करतात. हाच कंटेंट आता आपण ट्रान्स मध्ये स्टडी करू. बघा, इन केस ऑफ ट्रान्स 1,4 पॉलीआयसोप्रीन इज ऑल्सो नोन एज अ बुट्टा पेरिसा. सिस मध्ये आपण म्हणतो की टू आयडेंटिकल ऍटम्स ऑर ग्रुप ऑफ ऍटम्स लाय ऑन सेम साइड ऑफ द डबल बॉन्डेड कार्बन नोन एज अ सिस. आता आपण डिफाइन करणार आहोत, व्हेन टू आयडेंटिकल ऍटम्स ऑर ग्रुप ऑफ ऍटम्स लाय ऑन अपोजिट साइड्स ऑफ द डबल बॉन्डेड कार्बन. बघा, हा CH2 ग्रुप आणि हा CH2 ग्रुप बरोबर डबल बॉन्डेड कार्बनच्या अपोजिट साईडला आहे. सिमिलर याच्यामध्ये हा CH2 ग्रुप आणि हा CH2 ग्रुप सुद्धा डबल बॉन्डच्या अपोजिट साईडला आल्यामुळे आपण त्यांना ट्रान्स म्हणतो. बघा, CH2 CH2 डबल बॉन्डच्या अपोजिट साईडला आहे. सिमिलर CH2 CH2 सुद्धा डबल बॉन्डच्या अपोजिट साईडला आहे. हे सिग्नल्स नोन एज अ ट्रान्स. सिस मध्ये दोन्ही आयडेंटिकल ग्रुप सेम साईडला येतात म्हणून आपण त्यांना सिस म्हणतो, पण अपोजिट मध्ये दोन्ही आयडेंटिकल ग्रुप हे बरोबर अपोजिट साईडला येतात म्हणून आपण त्यांना ट्रान्स म्हणतो. आता याच्यामध्ये प्रॉपर्टीज बघा, स्ट्रॉंग वेंडरवाल फोर्स ऑफ अट्रॅक्शन एज कंपेअर टू सिस, त्यांच्यामध्ये वेंडरवाल फोर्स ऑफ अट्रॅक्शन थोडं स्ट्रॉंग राहतं, त्याचबरोबर ते थोडे हार्ड रबर मध्ये येतात, त्यांच्यामध्ये स्ट्रेंथनेस जी आहे थोडीशी स्ट्रॉंग राहते. अँड डिझाईन क्रिस्टलाइन हॉरिझॉन्टल क्रिस्टलाइन्स मध्ये शेप सांगतो. अँड नॉन इलास्टिक प्रॉपर्टीज, ते इलास्टिसिटी प्रॉपर्टीज दाखवत नाही. अशा प्रकारे नॅचरल रबर मध्ये आपण दोन प्रकारचे रबर स्टडी केले, वन सीस 1,4 पॉलीआयसोप्रीन अँड सेकंड ट्रान्स 1,4 पॉलीआयसोप्रीन. इट इज ऑल्सो नोन एज अ गुट्टा पेरसा. सीस 1,4 पॉलीआयसोप्रीन अँड ट्रान्स 1,4 पॉलीआयसोप्रीन या दोन्ही रबर मध्ये आपण मोनोमर स्टडी केला. आयसोप्रीन, आयसोप्रीन वरती आपण पॉलिमरायझेशन प्रोसेस करून आपण नियोप्रीन रबर तयार केला आणि त्याचं झिगझॅग लाइक स्ट्रक्चर स्टडी करून आपण सीस अँड ट्रान्स ही दोन स्ट्रक्चर स्टडी केली आहेत.